सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान व उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया मोफत, एंजिओग्राफी फक्त 5,000 रुपये, एंजिओप्लास्टी मोफत, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. महात्मा फुले योजनेअंतर्गत बायपास व एंजिओप्लास्टी अगदी मोफत. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश रासम, 8355 88 56 67. हॉस्पिटल रिसेप्शन 023 67 23 40 00 आणि मोबाईल 93 700 56 076 94 209 076 61 आणि 70 202 90 316. लेने के लिए बोलो मेरा। सर आम्हाला हात सोडत नाही आम्हाला ऐका ना हात सोडत नाही सर. एक मिनिट हो सर हो सॉरी झालं पुढे हो ना. चला चल काढ बाजूला त्याला हा सांगितलं नाही सोडायचं. साहेबांनी सोड पाठी चला काय बोलत आहेत ना अरे उद्धव ठाकरे आत गेलेले असताना मीडियाला रोखलं जात आहे. उद्धव ठाकरेंची एक गाडी आणि अजून फक्त पोलिसांच्या 2 गाड्या आणि पहिली एक राऊत यांची गेलेली गाडी सोडली तर उर्वरित या ठिकाणी कोणालाही सोडलेलं नाहीये. मीडियाला आतमध्ये जाण्यास नकार दिला जातोय. अनिल परब आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. साहेबांना विचारा की सर सर बोला ना सर तुम्ही असं असेल तर फायदा साहेब गाड्या सोडू नका तुम्ही मीडिया समोर थांबा. सर सांगून गेले सर परत तो गेला ना गेलेत ना TV9 वाला गेला आतमध्ये आता गेला आम्हाला काय जाऊन द्या साहेबांनी सांगितलं सगळ्यांना रावराणे साहेब, मीडियाला आत सोडलं जात नाहीये. उद्धव ठाकरे आत गेलेले आहेत. नेमका काय प्रकार आहे? पोलिसांना विचारा. पोलिसांकडनं सोडलं जात नाहीये या ठिकाणी. म्हणजे पोलिसांना विचारा ना, प्रशासनाची दांडगाई. आपल्याला किती जणांना सोडलं जाणार आहे आतमध्ये? प्रशासनाची दांडगाई चालू आहे. बाकी काय याच्यावरूनच या लोकांवर किती अन्याय होत असेल याचा विचार करा.
जनतेचा आवाज दाबण्याचा प्रकार सुरू आहे. दुसरीकडे भाजपने समर्थनार्थ याचं एक नियोजन केलं आहे राजापूरमध्ये, त्यावेळी काय सांगताय? काय म्हणतात? रिफायनरी समर्थनार्थ एक दुसरा हे ठेवलेला सभा ठेवलेली आहे, पण त्याबद्दल ज्यांनी समर्थन केलं त्यानेच विरोध केला होता, त्यांनाच विचारा ना का समर्थन करतात ते. पण आज काही कार्यकर्ते सोडले किंवा आता उद्धव ठाकरेंबरोबर 2 नेते सोडले तर बाकीच्यांना बाहेर ठेवलं गेलंय, मीडियालाही रोखलं जात आहे. नेमकं आतमध्ये आहे असं काय आहे? भास्कर जाधव यांना सुद्धा, जे तालिका सभापती राहिलेले होते मागच्या सरकारच्या काळात, स्वतः इथले आमदार कोकणचे, तर त्यांना पण रोखलं जात आहे. नेमकं आतमध्ये काय दडलंय? हेच शिंदे सरकारने जे काय दांडगाई चालू केली, दडपशाही चालू आहे, याचं जिवंत उदाहरण आहे. हे तुम्ही जनतेसमोर आणा आता यांचे प्रकार. नाईक साहेब, मीडियाला रोखलं जातंय, काय सांगाल? तुम्हाला गाडी सांगते म्हणले नाही, गाडीने जावा तुम्ही. अरे असं करू नका, लागेल तुम्हाला. असं काय करताय? आपण पाहू शकता इथं भास्करराव जाधव जे आहेत सिद्धे गटाचे पत्रकारांना रोखलं जातंय. हे पोलीस पत्रकारांना सुद्धा रोखतायत. नेमकं आतमध्ये दडलं का हे समजत नाहीये. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.